नमस्कार, शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा अतिशय सोप्या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारा चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण 3 शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत। आता सुरुवातीला आपण या तीनही चपात्यांचे तुकडे करून घेऊया। तर इथे आपल्या चपात्यांचे तुकडे करून झालेले आहेत। त्यानंतर इथे आपण एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे। त्याच्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा आणि कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर आपल्याला थोडीशी जास्तच वापरायची आहे। आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊयात। वाटून झाल्यानंतर आपण जे चपातीचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते या भांड्यामध्ये टाकून घेऊयात। आता या चपात्या आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण चपाती वाटून घेतलेली आहे। याच्यापेक्षा थोडीशी बारीक किंवा थोडीशी जाडसर ठेवली तरीही चालेल। त्यानंतर कढईमध्ये घेऊयात 2 टेबलस्पून तेल। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता टाकून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, तेही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हा कांदा आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात। तर इथे आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आपण जी चपाती वाटून ठेवलेली आहे ती या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ। आता हे सर्व आपण 1-2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून घेऊयात। 1-3 मिनिटांनंतर याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता शिल्लक राहिलेल्या चपातीचा अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने चविष्ट असा चिवडा तयार झालेला आहे। हा चिवडा गरम असताना खायला खूप छान लागतो। तुम्ही सुद्धा या पद्धतीने शिल्लक राहिलेल्या चपातीचा चिवडा नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।